या मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही कोकणात गावी गेलेलो आणि तिथे एका नातलगानी आम्हाला हे कुळचे दिले. आता तिथल्या पारंपरिक भाषेमध्ये याला कुळचे असे म्हणतात. साधारणतः जे आपले शिंपले आहेत त्या फॅमिलीमधलाच हा एक प्रकार आहे. अगदी खाऱ्या पाण्याच्या खाली जे दगड असतात त्यांना चिटकून हे कुळचे असतात आणि त्यांना पाण्यात बुडून खणून बाहेर काढावं लागतं. तर असे हे 25 एक कुळचे मला दिलेले होते. तर त्याची मस्तपैकी मांस काढून त्याचा मस्तपैकी असा मसाला कसा करायचा तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मला वाटतं यूट्यूबवर ही पहिल्यांदाच रेसिपी शेअर केली जाणार आहे. कोकणात मिळणाऱ्या रेअर सी फूडचा हा एक प्रकार आहे. तर रेसिपी व्यवस्थित समजण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, ते 25 एक कुळचे मी व्यवस्थित 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि एका टोपामध्ये घेऊन मी गॅसवर याला ऊब लावण्यासाठी ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी 1 पेला पाणी घातलं आणि याच्यावर झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिटासाठीच याला ऊब द्यायची. हे बघा, गॅसची फ्लेम फुल होती आणि 3 ते 4 मिनिटासाठी मी याला ऊब दिलेली आहे. आणि हे बघा, कुळचे आता त्यांनी आपलं तोंड उघडलेलं आहे. हे जर आपण न वाफवता डायरेक्ट कट करायचं झालं सुरीने किंवा विळीने तर ते फार कठीण पडतं. त्याच्यापेक्षा ही एकदम सोपी पद्धत आहे. तर ते थोडं मी आता गार करून घेतलं आणि त्याचं तोंड उघडल्यामुळे त्याच्या आतमधचं मांस काढणं एकदम सोपं होतं. हे बघा, मी त्याच्या आतमधलं हे मांस काढलेलं आहे. आणि याच्या आतमध्ये थोडासा असा हा केसाळ भाग असतो की ज्याने तो कुळसा असतो तो आतमधच्या समुद्रामधल्या खडकाला चिकटलेला असतो. तर तो केसाळ भाग असतो तो काढून टाकायचा असतो. आणि जे आतमधचं बाकीचं जे मांस आहे ते आपल्याला घ्यायचं असतं. हे बघा, तर हे बघा, सगळे कुळचे मी असेच साफ करून घेतलेले आहे. त्याचा जो केसाळ भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि मधनं कापून घेतलेला आहे. कारण हे साईजने थोडे मोठे असल्यामुळे मी याला मधनं कट दिलेला आहे. एकदम छोटे असतील तर कट नाही केलं तरी चालेल. तर हे बघा, कुळचे आपले साफ करून झालेले आहेत. आणि त्याच्या वाफवताना जे पाणी ठेवलं तर त्यात थोडं पाणी मी घेतलेलं आहे. इथं मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 मोठे कांदे चिरून घातलेले आहेत. कांदा थोडा जास्त वापरायचा म्हणजे याचा जो कुळचे मसाला आहे तो खूप छान होतो. आणि तेलामध्ये हा कांदा मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. हे बघा, हलका लालसर होईपर्यंत मी कांदा परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही जी कुळच्याची मांस आहेत तर ती मी आता याच्यामध्ये घातलेली आहे. 1 पाव चमचा हळद घातलेली आहे. 3 चमचे हा मी मालवणी मसाला घातलेला आहे. याच्यात तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. 1-4 मी कोकम घातलेली आहेत. आणि हे मी सगळं आता व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आणि ऊब देताना जे पाणी मिळालं होतं त्यातलं थोडं पाणी मी ठेवलेलं होतं तर ते मी आता इथं ॲड केलेलं आहे. आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे.
1 पाव चमचा मी याच्यात मीठ घातलेलं आहे. याच्यात मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं, कारण हे ओरिजिनली खारट असतात, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं. आणि याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर मी याला एक वाफ दिलेली आहे. आणि हे आहे मालवणी ओल्या खोबऱ्याचं वाटण. तर मी हे ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी 1 कांदा, थोडं आलं, थोडं लसूण आणि ओलं खोबरं आणि हिरवी कोथिंबीर असं मी हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडं हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. तर त्यातलं थोडं वाटण मी इथं घेतलेलं आहे. जवळजवळ 1 कप मी इथं वाटण घेतलेलं आहे. त्यात मी थोडं पाणी घातलेलं आहे. आणि याचं जाडसर वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, बारीक वाटण नाही तयार करायचं, जाडसरच वाटण तयार करायचं. हे बघा, आपल्या कुळचे मसाल्याला व्यवस्थित वाफ आलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी हे वाटण घातलेलं आहे आणि वाटण पण मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. जसं शिंपले मसाला लागतो तसाच हा प्रकार लागतो. फार रेअरली भेटतात, हे कोकणामध्येच शक्यतो भेटतात. मालवण किंवा वेंगुर्ला या भागामध्ये हे कुळचे भेटतात. जी खाऱ्या पाण्याची नदी असते समुद्रालगत, तर त्या नदीमध्ये जी आतमध्ये खडकं असतात त्याला आतमध्ये चिटकून असतात ही. मग पाण्यामध्ये बुडून खणून हे कुळचे असतात ते सेपरेट करावे लागतात. आणि हे बघा, मस्तपैकी असा माझा कुळचे मसाला तयार झालेला आहे. तर हा जो कुळची मसाला आहे, हा जो चपाती किंवा भाकरीसोबत खूप अप्रतिम लागतो. कोकणातील एकदम रेअर सी फूडचा असा हा प्रकार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.